गुड मॉर्निंग सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज सकाळ सकाळी परी गेली सहलीला. मला थोडं काम असल्यामुळं ना सईनं ते शूट केलं, मी परत टाकते तुम्हाला. सौम्या शाळेला गेल्यामुळं रोज काय वाटत नाही, पण सहलीला गेल्यामुळं ना एकदम घर, त्यामुळे माझी कामं पण लवकर भरपूर झाले तुम्हाला दाखवते. तर चुलीवर मी चपाती भाजी बनवून घेतली, तर चला म्हटलं तव्यावरच बटाट्याची भाजी बनवून घ्यावी. तर मी तुम्हाला दाखवते शेगडीवरती तर दूध तापवायला आणि तो भाजी तयार होते. तर संध्याकाळी ना एक दोन तीन अर्जंट साड्या आलेल्या, त्या पण मी रात्री 12 दोन साड्या रेडी केल्या आणि त्यातली फक्त राहिलेली एक तुम्हाला दाखवते. ह्या दोन साड्या केल्या, परत ह्या साडीला हात शिलाई करायची आणि ह्याची तयारी. आता म्हटलं आता आधी धुणी भांडी करायची, अगोदर झाडांना पाणी घालून घ्यावं, मग नंतर धुणी भांडी करून मग ही साडी तयार करते. तर तुम्हाला बोलते पाणी घालताना. रोज गहू उपनताना ना ह्या अशा आभाळामुळं अवकाळी पावसामुळं आम्हाला अजिबात गव्हाला वार लागत नाही, म्हणून आम्ही एक जुगाड लावला आहे. हा कूलर घेऊन ना रोज आम्ही इथं उपनतो इथे. आता ना सकाळच्या 8 तर आमचा सकाळचा व्ह्यू. सकाळ सकाळी माझं पाणी घालणं चालू आहे, पाणी घालणं चालू आहे. मग बघावं म्हटलं मग कपडे मग भांडी करायची. आज ना एकादशी आहे म्हणून आईने आज सुरीला पोतारा पण दिलाय आणि इकडं उन्हात मी शेंगदाणा सुद्धा वाळू घातलंय. तर ना आमच्या झाडाला चिक्कू बघा किती लागलेले आहेत. माझ्या मांडीवर येऊन बसले आणि आम्ही बाहेर बसलो ना हो आणि लगी येऊन बसली. काय दोघांना हिला असं मया करून घ्यायला खूप आवडत आहे. कुणाकुणाच्या घरी मनी माव आहे त्यांनी कमेंट मध्ये मला नक्की सांगा. आपलं म्हणजे मांजर, त्यांनी खरंच ह्या व्हिडिओला लाईक करा प्लीज. तर ना पाऊस येत असल्याने आई आणि आजी ह्या पत्र्याच्या खाली उपनायला ते आल्या आणि इथं कूलर लावलेला आहे, जुगाड केलेला आहे. आणि आता तरी पण अजून इथं आज पाऊस लागत आहे आणि बऱ्यापैकी झालेला आहे उपनून. मग आई ती आता पोत वळून येत आहे तिकडं. तरी बघा पाऊस येत आहे जात आहे आणि वर आभाळ बघा कसं आले. आणि आता आणि परी गेलेली आहे सहलीला. मग सहलीला परी गेली आहे ना, मग आता तिकडं पाऊस आहे का नाही अजून ग्रुपवर काही सूचना आलेली नाहीये त्यांच्या ग्रुपवर. तर बघा अजून यांचं सुरू झालं आणि पाऊस अजून सुरूच आहे. आणि इथं बसलेली आहे मनू बाहेर आणि लगे आली मांडीवर यायला. ओ का लगे मांडीवरच यार, काय मनू आहे. थांबलेली आहे सहलीला जायसाठी, जी गाडी येत आहे पिकअप करायला. पहिला त्याची नवीन घेतलं बघेन मी तर नवीन नवीन आणले. काय अगाऊपणा करायला नाही.